नमस्कार मित्रांनो, शिक्षक भरती अपडेट या यूट्यूब चॅनलवर आपलं हार्दिक स्वागत आहे. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक भरती संदर्भात एक अत्यंत महत्त्वाची सूचना पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. आणि आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी खाली दिलेल्या सबस्क्राईब या लाल बटनवर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील. चला तर व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, दिनांक 24 सप्टेंबरला आलेल्या सूचना काय आहेत. पवित्र पोर्टलवर दिनांक 2 सप्टेंबर 2021 रोजी दिलेल्या सूचना क्रमांक 16 नमूद केल्यानुसार काही उमेदवाराकडून गैरसमजुतीने व चुकीने स्वप्रमाणपत्रात चुकीची माहिती भरलेली असल्यामुळे या माहितीमध्ये बदल करण्याची उमेदवाराकडून मागील 2 वर्षापासून सातत्याने होत असलेली विनंती लक्षात घेता अशा उमेदवारांना तसा योग्य तो बदल करण्याची सुविधा दिनांक 24 सप्टेंबर 2021 ते 3 ऑक्टोबर 2021 या कालावधीसाठी देण्यात येत आहे. स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करणे आवश्यक आहे काय याबाबत उमेदवारांनी प्रथम स्वतःची खात्री करावी. बदल करणे आवश्यक असल्यास स्वप्रमाणपत्र सर्टिफाय करावे. स्वप्रमाणपत्रामध्ये योग्य ते बदल केल्यानंतर स्वप्रमाणपत्र सर्टिफाय करण्याची दक्षता यावी. स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करायचा नसल्यास स्वप्रमाणपत्र सर्टिफाय करू नये. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय करण्यासाठी पोर्टलवर नोंद केलेल्या मोबाईल नंबरवर OTP येईल. OTP नोंद केल्यानंतरच स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाय होईल. स्वप्रमाणपत्रामध्ये बदल करण्यासाठी आवश्यक तांत्रिक सूचनांचे युजर मॅन्युअल फॉर चेंज इन सेल्फ सर्टिफिकेशन पाहावे. ज्या उमेदवारांनी स्वप्रमाणपत्र बदल करण्यासाठी स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाईड केले आहे त्यांच्या पूर्वीच्या माहितीमध्ये बदल असो अथवा नसो प्रत्येक मेनूमध्ये अपडेटवर क्लिक करणं आवश्यक आहे. त्याशिवाय स्वप्रमाणपत्र पूर्ण होणार नाही. अपडेटवर क्लिक करण्यापूर्वी नोंद असलेली बदल केलेली माहिती योग्य असल्याची खात्री करावी. जे उमेदवार प्रमाणपत्र अनसर्टिफाय केल्यानंतर पुन्हा सर्टिफाय करणार नाहीत त्यांच्या स्वप्रमाणपत्रातील केलेले कोणते बदल पुढील निवड प्रक्रियेसाठी विचारात घेतले जाणार नाहीत. अशा उमेदवारांची पूर्वीचेच सर्टिफाईड स्वप्रमाणपत्र विचारात घेतले जाईल याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. स्वप्रमाणपत्रामध्ये योग्य ते बदल करण्याची संधी सुविधा उमेदवारांना देण्यात येत असली तरी स्वप्रमाणपत्रात केलेला असा बदल यापुढील निवड प्रक्रियेसाठी लागू राहील. यापुढे झालेल्या निवड प्रक्रियेसंदर्भात उमेदवारांना तसा हक्क सांगता येणार नाही याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यावी. मुलाखतीसह निवड प्रक्रियेसाठी 2 सप्टेंबर 2021 रोजी प्रसिद्ध केलेल्या शिफारस यादीतील उमेदवारांची शिफारस ही पूर्वीच्या सर्टिफाईड स्वप्रमाणपत्राच्या आधारे केली असल्याने दिनांक 2 सप्टेंबर 2021 निवड प्रक्रियेसाठी सुधारित अपडेटेड स्वप्रमाणपत्र विचारात घेतले जाणार नाही याची सर्व समितीने नोंद घ्यावी. उमेदवाराकडून गैरसमजुतीने व चुकीने स्वप्रमाणपत्रात चुकीची माहिती भरलेली असल्यामुळे योग्य बदल करण्याची सुविधा देण्यात येत असली तरी पदभरती सन 2017 टेट शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणीसाठी अर्ज करण्याचे शेवटचे दिनांक 22/11/2017 अखेरचेच किमान पात्रता पदभरतीसाठी विचारात घेतली जाणार आहे याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. पोर्टलवर सध्या नोंद असलेला मोबाईल नंबर बदल करायचा असल्यास शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद यांना ओळखीचा पुरावा दर्शवून मोबाईल नंबर बदल करून घेता येईल. उमेदवारांना स्वप्रमाणपत्र अनसर्टिफाईड केल्यानंतर पुन्हा सर्टिफाय करून करून स्वप्रमाणपत्राची प्रिंट स्वतःकडे जतन करून ठेवता येईल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची सूचना आलेली आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्याचे लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.